स्वागत आहे. सर्वप्रथम बघूया आजच्या ठळक घडामोडी. नवाब मलिक यांच्या समर्थनात राष्ट्रवादी काँग्रेसने केले आंदोलन. भाजपच्या विरोधात झाले जोरदार प्रदर्शन. आपतर्फे काँग्रेस विरोधात जोरदार प्रदर्शने. नागपुरात केली विजेच्या बिलाची होळी. आणि पैशांच्या वादातून केला तरुणावर जीवघेणा हल्ला. दोन आरोपींना झाली अटक. आजच्या ठळक घडामोडीनंतर आता सविस्तर वृत्त. मंत्री नवाब मलिक यांच्या अटकेच्या विरोधात नागपूरच्या व्हेरायटी चौकात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून निषेध आंदोलन करण्यात आले. व्हेरायटी चौकातील महात्मा गांधींच्या पुतळ्याला अभिवादन करून आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. केंद्रातील भाजप सरकार सूडबुद्धीने कारवाई करत असल्याचा आरोप यावेळी राष्ट्रवादीकडून करण्यात आला. तर भाजपच्या विरोधात जोरदार प्रदर्शन देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी करण्यात आले. प्रकाराने मागच्या काही महिन्या वर्षापासून हे सुरू झालेलं आहे. सेंट्रल ज्या जे ईडी आणि सीबीआयचं ज्या पद्धतीनं यूज करत आहे ते आपल्या भाजपला कसा फायदा होईल त्या पद्धतीनं त्या लोकांवर ईडी आणि सीबीआय लावून ज्या पद्धतीनं लोकांना अरेस्ट करत आहे तेच कालची पद्धत जी झाली. साडेचार वाजता सकाळी साडेचार वाजता नवाबभाई मलिकांना कॅबिनेट मिनिस्टर यांना त्यांच्या घरून उचलून घेण्यात आलं आणि कुठल्याही पद्धतीचा त्यांना नोटीस न देता त्यांना उचलण्यात आलं. त्यानिमित्ताने आज आम्ही त्यांचा केंद्र शासनाचा त्यांनी जे प्रक्रिया करायची आहे ती प्रक्रिया करायला पाहिजे होती. परंतु अशा पद्धतीनं एखाद्या आम नागरिकाने एखादा चोर माणसाला पकडतो आपण तशा पद्धतीनं कॅबिनेट मिनिस्टरला जर उचलून नेत आहे तर हे सेंट्रलची जे सीबीआय किंवा ईडी हे ज्या पद्धतीनं वर्क करत आहे हे कुठल्या तरी दूरभावनेने करत आहे. गुरुवारी संविधान चौकात आम आदमी पार्टीतर्फे काँग्रेस विरोधात जोरदार प्रदर्शने करत वीज माफ करण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आले. यावेळी ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी पण करण्यात आली. माफ करो, माफ करो, माफ करो, बिजली बिल माफ करो, माफ करो, माफ करो. या सरकारचं करायचं काय? खाली डोक्यावरचा भार. या सर नितीन राऊत मुर्दाबाद, मुर्दाबाद. देशातील विविध राज्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने घोषणापत्रात वीज मोफत देण्याची घोषणा केली होती. मात्र महाराष्ट्रात काँग्रेसचे सरकार असून व वीजमंत्रीसुद्धा काँग्रेसचेच असून देखील वीज मोफत देण्यासाठी काँग्रेस अक्षमता दाखवित आहे म्हणून आम आदमी पार्टीतर्फे गुरुवारी नागपूरच्या संविधान चौकात वीज मोफत करण्याची मागणी करत प्रदर्शने करण्यात आली. यावेळी पक्षातील कार्यकर्त्यांनी विजेचे बिल पेटवत त्याची होळी करत राज्य सरकार तसेच ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. आज वीज बिल माफी झाली पाहिजे. लोकांचे जे कनेक्शन कट करते आहे काँग्रेस सरकार ते कनेक्शन कट करणं थांबलं पाहिजे याकरता आम आदमी पार्टीने आंदोलन केलं आहे. सातत्याने दीड वर्षापासून कोरोनातसुद्धा आम आदमी पार्टीने राज्यव्यापी विजेचे आंदोलनं केले आहेत. कारण की यांनी सरकारमध्ये येण्याआधी उद्धव ठाकरेंनी पण म्हटलं होतं की आम्ही वचन देतो 300 युनिटपर्यंत आम्ही सरकारमध्ये आल्यावर 30% वीज स्वस्त करू. काँग्रेसचे जे ऊर्जामंत्री आहेत त्यांनी म्हटलं होतं आम्ही 100 युनिट मोफत वीज देणार आहोत. परंतु वीज स्वस्त केली नाही, मोफत दिली नाही, उलट 20% रेट वाढून संपूर्ण देशात जास्ती भावाने वीज विकणारं जर कोणतं सरकार असेल तर महाराष्ट्रातलं महाआघाडी सरकार आहे. दुसरीकडे काँग्रेस जेव्हा निवडणुका होत आहेत पंजाब असेल, उत्तर प्रदेश असेल, उत्तराखंड असेल, इथे काँग्रेसचे प्रमुख नेते मग त्या प्रियंका गांधी असोत किंवा राहुल गांधी असो हे म्हणत आहेत 200 युनिट वीज आम्ही मोफत देणार आहोत. जर तुम्ही UPमध्ये देऊ शकता, उत्तर प्रदेशमध्ये देऊ शकता, तुम्ही जर उत्तराखंडमध्ये देऊ शकता, महाराष्ट्रामध्ये तुमचे मंत्री आहेत, तुमचे मंत्री काय करतात, सावकारी करतात की जनतेची लूट करतात, हा आमचा मुख्य प्रश्न राहुल गांधींना आहे. आणि एकीकडे राहुल गांधी असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, BJPचे नेते असतील, जे जनतेला सगळ्या सुविधा देण्याचं काम दिल्ली सरकार करते आहे
त्या मुख्यमंत्र्याला आतंकवादी म्हणत आहेत. आमचा प्रश्न आहे, जे जनतेची लूट करतात, 2.5 रुपयाची वीज 17 रुपयाला विकतात, ते आतंकवादी आहेत की जनतेला सुविधा देणारा मुख्यमंत्री आतंकवादी आहे? या प्रश्नाचं उत्तर राहुल गांधींनी द्यावं अशी आमची त्यांना विनंती आहे. जनतेला 200 युनिट वीज मोफत देणारे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आतंकवादी आहेत की जे लोकांच्या घरी जाऊन वीज कापतात ते आतंकवादी आहेत? असा प्रश्न उचलत एका आपच्या कार्यकर्त्या यांनी राज्य सरकारचा निषेध केला आहे. आज का आंदोलन हम लोगों ने संविधान स्क्वायर पे किया है. अरविंद केजरीवाल को जो लोग आतंकवादी बोलते हैं, उन लोगों ने पहले खुद को पूछना चाहिए कि अरविंद केजरीवाल आतंकवादी है जो जनता को 200 यूनिट बिजली फ्री दे रहा है, या वो आतंकवादी है जो लोगों के घरों में जा जाकर, लोग घर में नहीं रहते हुए भी उनकी बिजली काटता है, वो इंसान आतंकवादी है? नितिन राउत ऊर्जा मंत्री हमारे नागपुर के रहते हुए भी हमारे यहाँ पे लोग बिजलियाँ काट रहे हैं, इनके जो गुंडे आते हैं MSCB के वो बिजली काट रहे हैं, तो आतंकवादी कौन है? अरविंद केजरीवाल जो फ्री शिक्षा दे रहे हैं वो आतंकवादी है? जो फ्री बिजली दे रहे हैं वो आतंकवादी है? या ये जो लूट कर रहे हैं ये आतंकवादी है? तो हम यही कहेंगे, जहाँ पे आप जुमले दे रहे हो, BJP जैसे आप कांग्रेस वाले भी जुमले दे रहे हैं कि हम लोग बिजली फ्री देंगे, बिजली जुमला देना बंद करिए, और पहले जहाँ पे आपकी सरकार है वहाँ पे फ्री बिजली देकर दिखाइए, फिर मॉडल सेट कीजिए जैसे दिल्ली में अरविंद केजरीवाल जी ने किया है. नागपुरातील म्हाडा क्वार्टर मधील रहिवासी सुनील पटेल यांच्या घरी 5-6 लोकांनी जाऊन चाकूने हल्ला केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी पोलिसांनी 2 आरोपींना अटक केली आहे. सीताबर्डीतील पाणीपुरीचा ठेला आरोपी यश गावणेकर यांनी सुनील पटेलला विकला होता, तर 5,000 रुपये न दिल्याने त्यांच्यात वाद सुरू होते. या वादावरून 5-6 लोकांनी सुनील पटेल याच्या घरी जाऊन त्याला मारहाण केली असून त्याच्यावर चाकूने हल्ला देखील केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून 2 आरोपींना अटक केली आहे, तर उर्वरित आरोपींचा शोध अजून सुरू आहे. मैं उधर साइड में खड़ा था, ये लोग आए, धड़धड़ गाड़ी लगाए, डायरेक्ट ऊपर घुसे, पटले बाहर निकल, पटले दरवाजा लगा दिया, दरवाजा तोड़ डाले इन लोग ने, डायरेक्ट चाकू से वार करना चालू कर दी. ये 10:30 बजे की, सभी के हाथ में औजार थे. ये लोग 6 लोग, एक का नाम सूरज है, एक का नाम यश है, एक का वैभव है, और एक का नाम बंटी, और एक कुछ तेरे था. कार्रवाई करी है कि उनको जल्द से जल्द पकड़ो और सजा लगाओ. उसमें का जो सूरज खंडारे है, तो इसके ऊपर पहले से केस है, इसके ऊपर बहुत केस है इसके ऊपर. सर, ये पहले की ये था इनका वाला, इन्हें दुश्मनी टाइम आने पे निकाल लिया. अभी ये घटना म्हाडा मधली है, म्हाडा क्वार्टर मधली. सुनील आधार सिंह पटले नावाचा जख्मी आहे. त्यांना हे जे लोक आहेत, 5-6 लोक आलेले होते, त्या लोकांनी त्याच्या घरी जाऊन हल्ला केला. ह्यांचा जो आहे सीताबर्डीला एक म्हणजे पाणीपुरीचा ठेला आहे, पाणीपुरीच्या ठेल्यावरून यांचा वाद होता. यश गवणेकर जो आहे आरोपी, त्यांनी सुनील आधार सिंग पटले यांना तो ठेला विकला पाणीपुरीचा 15,000 रुपयात, त्यांचा सौदा झालेला होता. पैशाच्या देवाणघेवाणीवर यांचा वाद होता. यांनी सुनील पटलेंनी 5,000 रुपये जी उरलेली रक्कम आहे ती न दिल्यामुळे जे गवणेकर आहे यश गवणेकर आणि इतर त्याचे साथीदार आले आणि त्यांनी चाकूने हल्ला केला सुनील पटलेच्या घरी जाऊन. त्या ही घटना साधारण रात्री 10:30 वाजताची आहे. ही सध्या आमच्या ताब्यामध्ये 2 आरोपी आलेले आहेत, उर्वरित आरोपींचा शोध घेणे सुरू आहे. यामध्ये ज्या आरोपी आहे आणि ज्या यादी आहे त्यांच्या काय पार्सलीचे रेकॉर्ड आहे? सुनील आधार सिंग पटले तसेच हे जे संजय खंडारे आहे आणि यश गवणेकर यांचे सगळ्यांचे क्रिमिनल रेकॉर्ड आहेत ऑलरेडी, यांच्यावर प्रॉपर्टी ऑफेन्स आणि बॉडी ऑफेन्स आहेत. नागपुरातील सहयोग नगर परिसरात मंगळवारी आरोपी गणेश पणसोड याने स्वतःच्या सुनेला चाकू मारून गंभीर जखमी केल्याची घटना उघडकीस आली. या प्रकरणी कपिल नगर पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रवी बनसोड हे आपल्या पत्नीसह आपल्या वडिलांच्या घरी राहत होते. काही दिवसांपूर्वी वडील गणेश बनसोड यांनी घरातील किरायाची खोली रिकामी केली होती, तर जागा कमी पडत असल्याने रवी व त्यांची पत्नी प्रमोदिनी त्या खोलीत राहायला लागले. यामुळे मंगळवारी रात्रीच्या सुमारास घरात वाद झाले असून आरोपीने स्वतःच्या सुनेला चाकू मारून गंभीर जखमी केले. या प्रकरणी कपिल नगर पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. सासरा जो आहे याने घर भाड्याने दिलेलं होतं, खालच्या याच्यावर तो सासरा आणि त्याची बायको असे परिवार खाली राहत होते, मुलगा आणि सुनबाई वरती राहत होते. मुलगा आणि सुनबाईच्या बाजूला जी शेजारी रूम होते तिथे भाडेकरू ठेवलेले होते सासऱ्यांनी. मात्र सासऱ्या जो भाडेकरू ठेवलेला होता त्याला घर काढण्या खाली करायला रिकामं करायला सून आणि माझा मुलगा जबाबदार आहे या कारणाने या रागाने त्यांनी त्यांच्यासोबत झगडा भांडण केलं आणि सुनीला चाकूने मारलं.
नागपुरातील कपिलनगर पोलीस गस्तीवर असता पोलिसांना एक संशयित गाडी आढळून आली. त्या गाडीचा पाठलाग केला असता त्या गाडीत चोरीचा सळाखीचा माल आढळून आला. पोलिसांनी कार चालकाला अटक केली असून चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास गस्तीवर असताना पोलिसांना एक संशयित गाडी आढळून आली. पोलिसांनी सदर गाडीला थांबविण्याचा प्रयत्न देखील केला, परंतु गाडी न थांबवल्याने पोलिसांनी त्या गाडीचा पाठलाग केला, तर वाहनचालक चालती गाडी सोडून पळ काढत होता. पोलिसांनी त्याला पकडून विचारपूस केली असता गाडीतील सळाखी चोरीचे असल्याचे आरोपीने सांगितले. या प्रकरणी पोलिसांनी चोराला अटक केली आहे. रात्री साधारण 2:30 वाजताच्या दरम्यान पेट्रोलिंग करत होते आमचे बीट मार्शल. उपलवाडी तिकडच्या एरियाच्या भागामध्ये बीट मार्शल पेट्रोलिंग करत असताना त्यांना संशयित गाडी आढळली. त्याच्यामध्ये सर्या घेऊन चाललेला होता. यांनी थांबवण्याचा प्रयत्न केला मात्र तो थांबला नाही. यांनी पाठलाग केला असता त्याने गाडी थांबवली आणि गाडी सोडून तो पळून गेला. चालती गाडी सोडून तो पळून गेला. यांनी झटापट करून त्याला पकडलं बीट मार्शलने आमच्या आणि त्यानंतर त्याला विचारपूस केली असता तो चोरीचा सर्या होता असं निष्पन्न झालेलं आहे. सध्या आमचा तो ताब्यातच आहे. पुढच्या आम्ही कारवाई करीत आहोत. वेळ झाली आता छोट्याशा ब्रेकची. भेटूया ब्रेक नंतर. बाय. सब जानना चाहते हैं मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले. खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि. अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए. Flywheel Aviation Academy एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं. Flywheel Aviation Academy, 1 degree 3 job opportunities. Flywheel Aviation Academy gives you a degree or diploma with a job. Flywheel Aviation Academy, 365 Gandhinagar, LAD College Square, beside Karnataka बैंक नागपुर. बॉस ने मीटिंग बुलाई. क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो. बार बार उठो बैठो उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com. जीवानीशी मारण्याची धमकी देऊन मुलांकडून दारू पिण्यासाठी 100 रुपयांची खंडणी मागणाऱ्या कुख्यात गुंडाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्षय चामडा नामक गुंडाला पोलिसांनी आधीच अटक केली असून त्याच्यावर 10 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. अक्षय चामडा नावाच्या कळमना परिसरातील गुंडाची या भागात मोठी दहशत आहे. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून काही दिवसांपूर्वीच एका अल्पवयीन मुलावर अनैसर्गिक अत्याचार केल्याच्या प्रकरणात त्याला अटक करण्यात आली. त्याला अटक झाल्याचं कळताच परिसरातील नागरिकसुद्धा आता त्याच्या विरोधात तक्रारी द्यायला समोर यायला लागले. त्यातच एक प्रकरण पुढे आलं. एका अल्पवयीन मुलाला या गुंडाने 100 रुपये दारू पिण्यासाठी मागितले, मात्र त्याने देण्यास नकार दिल्याने गुंडाने त्याच्या वडिलाला जिवंत मारण्याची धमकी दिली असता घाबरून त्या मुलाने 100 रुपये दिले. मात्र याविषयी त्याने वडिलांना सांगितले असता त्याच्या वडिलांनी पोलिसात तक्रार दिली आणि पोलिसांनी त्या गुंडावर गुन्हा दाखल केला. तर आरोपीवर 10 पेक्षा जास्त गुन्ह्याची नोंद असल्याचे सांगण्यात येत आहे. सूरज रजक नावाचा मुलगा आहे. आपण गुलशन नगरमध्ये राहतो. गेल्या रविवारी म्हणजे 13 तारखेला त्याला अक्षय चामडा वगैरे भेटला आणि चामडा हा एरियात थोडी दादागिरी करतो म्हणून त्याने त्याला सांगितलं सूरजला की म्हणजे दारू केले एक निपला तुझ्यावर तरी मागा बापकू मारून गा हां असं म्हणून
हा नको याचा असा सिमिर आपल्या पाठीमागे नको म्हणून त्याने त्याच्यातले 100 रुपये दिले आणि वडिलांना वगैरे सांगितलं आणि त्याला मारधोड वगैरे पण केली त्याने. तू जर नाही मला पैसे दिले तर तुला किंवा वडिलाला मी सोडणार नाही असं म्हणून अक्षय चांबळ्याचा खूप धाक होता म्हणून तो घाबरला की 100 रुपयासाठी आपण काय तक्रार द्यायचं नाही. परंतु गेल्या रविवारीच अक्षय चांबळाने एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. तो आमच्या पोलीस स्टेशन लॉकअपमध्ये आहे म्हणून त्या एरियातले जे नागरिक आहेत त्यांचं थोडं बळ आलं आणि ते परत अक्षय चांबळ्याविरुद्ध तक्रार देण्यासाठी काल आले होते म्हणून अक्षय चांबळ्याविरुद्ध गुन्हा दाखल केला 384 प्रमाणे आणि तो पोस्टच्या लॉकअपमध्ये वगैरे आहेत. लोकांनी खूप समाधान व्यक्त केलं. सदर जी कारवाई म्हणजे आमचे पोलीस नागपूर पोलीस दलाचे प्रमुख माननीय अमितेश कुमार सर, सीपी सर, आमचे जॉईंट सीपी मॅडम दुर्जे मॅडम, श्रीमती दुर्जे मॅडम, तसंच आमचे रिजन सर नवीनचंद्र रेड्डीजी, तसेच आमचे डी सी पी सर आणि एस पी मॅडम यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेली आहे. आरोपी लॉकअपमध्ये आणि तपास करून आम्ही पी सी आर वगैरे घेतो. वर्धा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मंत्री नवाब मलिक यांच्यावर झालेल्या ईडी कारवाईच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन गेल्या काही दिवसात ज्या पद्धतीनं केंद्र सरकारची नीती पडद्याआडून चालू आहे त्याच्यात आमचे मंत्री अनिल देशमुख साहेबांवर जो प्रकार केला आणि जुने जे प्रकरण आहे नवाब मलिक साहेबांचं प्रकरण हे 2004 आहे त्याच्यामध्ये त्या जे म्हणतात की दाऊदची प्रॉपर्टी घेतली हे घेतली त्याच्यात काही तथ्य नाही. त्याच्यामध्ये हे आरोप आहे येन तेन प्रकारे फसवण्याचा प्रकार चालू आहे आणि महाविकास आघाडीला बदनाम करण्याचा प्रकार केंद्र सरकार करत आहे. हे थांबवण्याच्या दृष्टीनं आम्ही सर्व महाआघाडीचे तिन्ही घटक उद्याला आम्ही जाहीररित्या निषेध करणार आहोत. काल पहाटे मार्गे कोणची सूचना न करता केंद्रीय संस्था ईडी यांनी राज्याचे अल्पसंख्याक मंत्री आदरणीय नवाबभाई मलिक यांना कोणची सूचना न देता व कोणची पूर्वकल्पना न देता त्यांना 5:30 जाऊन त्यांच्या घरी त्यांना अरेस्ट केलं आणि त्यांना ईडीच्या ऑफिसमध्ये नेण्यात आलं. आणि आता असं आजपर्यंतचा इतिहास पाहता कोणत्याही कॅबिनेट दर्जाच्या मंत्र्याला अशा प्रकारचं म्हणजे एका आरोपीसारखं त्यांना 5:30 घेऊन त्यांना डांबण्यात आलं हा इतिहास भारताच्या इतिहासात ही पहिली घटना आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या एजन्सीचा वापर करून केंद्र सरकार हे राज्याचं सरकार स्थिर अस्थिर करण्याचा प्रयत्न नरेंद्र मोदी त्या केंद्र सरकार करत आहे आणि म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस व काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी आम्ही आज निषेध म्हणून आम्ही सर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेस राष्ट्रवादी सिनियर काँग्रेसचे सुनील राऊत सर्व काँग्रेस राष्ट्रवादीचे फ्रंटरचे सर्व आम्ही आज इथे निषेध केला आणि ह्या निषेध संपूर्ण जिल्ह्याभर आज आहे आणि जोपर्यंत नवाबभाई मलिक यांना न्याय मिळत नाही किंवा सोडत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आम्ही हा आंदोलन तीव्र सुरू राहील आणि असंच आंदोलन आम्ही पूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. आजच्या घडीत 12 सर्व राज्यभर युवक काँग्रेसने आंदोलन त्यास आदरणीय राज्याचे
अध्यक्ष महबूबाई शेख यांच्या निदर्शनानी आम्ही हे आंदोलन आज इथे केलं आहे आणि पूर्ण जिल्ह्याभर हे आंदोलन सुरू आहे आणि हे आंदोलन सातत्याने व सतत सुरू राहील. गडचिरोली पोलिसांनी गोपनीय माहितीच्या आधारे बंजारी रीड जंगल परिसरात छापा टाकत लपवून ठेवलेल्या शस्त्र व स्फोटकांचा साठा शोधून आपल्या ताब्यात घेतला आहे. पोलिसांच्या उत्तम कामगिरीमुळे तसेच TCOC सप्ताहाच्या पार्श्वभूमीवर सदर डंप हस्तगत केल्यामुळे या भागात नक्षलवाद्यांना मोठा हादरा बसलेला आहे. 23 फेब्रुवारी रोजी कुरखेडा अंतर्गत येणाऱ्या पुराडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मौजा जामटोला बंजारी रीड जंगल परिसरात कोरची LOS टिपागड LOS व कंपनी क्रमांक 4 नक्षलवाद्यांनी पोलीस पथकांना नुकसान पोहोचवून मोठा घातपात घडवून आणण्याच्या उद्देशाने मोठ्या प्रमाणात दारुगोळा स्फोटके व इतर साहित्य पुरून ठेवले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या गोपनीय माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी कुरखेडा साहिल झरकर यांच्या नेतृत्वात नक्षलविरोधी अभियानाचे आयोजन करून विशेष अभियान पथक व BDDS पथकाचे जवान नक्षलविरोधी अभियान राबवित असताना नक्षलवाद्यांनी गोपनीयरित्या जंगल परिसरात लपवून ठेवलेला शस्त्र व स्फोटकांचा साठा शोधून काढण्यात जवानांना खूप मोठे यश आले आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील कारवाई सुरू आहे. सदर कामगिरीबद्दल पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी अभियानात सहभागी असलेल्या विशेष अभियान पथक व BDDS पथकाचे कौतुक केले आहे. तसेच जिल्हाभरात नक्षलविरोधी अभियान तीव्र करण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आज नवाब मलिक यांच्या निषेधार्थ नागपूरच्या झांसीराणी चौकात भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात आले असून मलिक यांच्या विरोधात जबरदस्त घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली. यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त बघायला मिळाला. अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी नागपूरमध्ये देखील भाजप आक्रमक झाली आहे. झांसीराणी चौकात भाजपचे नेते तसेच माजी खासदार गिरीश व्यास यांच्या नेतृत्वात भाजपने जोरदार घोषणाबाजी करत महाविकास आघाडी सरकारचा निषेध करण्यात आला. नवाब मलिक मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करत भाजपने आक्रमक आंदोलन केले. यावेळी आतंकवाद्यांशी संबंध ठेवणारा नवाब मलिक यांचा जाहीर निषेध अशा पोस्टर्ससह हे आंदोलन करण्यात आले. तर माजी खासदार गिरीश व्यास यांनी देखील कडक घोषणाबाजी करत नवाब मलिकांचा निषेध केला. यावेळी माजी महापौर आणि भाजप नेत्या अर्चना डिहनकर सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होत्या. नवाब मलिकने जे कृत्य केलेलं आहे यासारखा घृणास्पद कृत्य या देशात कोणताही राजकारणीने केलेला नाही. आज पावतो देशाची देशद्रोह करणारे आतंकवाद मचवणारे मुंबई बॉम्बविस्फोटमध्ये लिप्त असणारी जे काही मंडळी आहे त्यांच्यासोबत वैयक्तिक संबंध आर्थिक स्थापित करून त्यांना बोगस डॉक्युमेंट्स बनवून अनावश्यक डॉक्युमेंट्स तयार करून लोकांची फसवणूक करून जमिनी अधिग्रहित करायची त्यानंतर ती जमिनी विक्री करायची आणि त्याच्यातना मिळणारा पैसा हा दाऊदच्या हाताने पोचवायचा आणि दाऊदच्या हाताने जे आतंकवादी कृत्य करणारी मंडळी आहेत त्यांच्यापर्यंत ती मदत पोहोचवण्यासाठी आणि मुंबई बॉम्बस्फोटमध्ये ज्यांचे हात होते त्यांना सोबत घेऊन त्यांच्यासोबत आर्थिक व्यवहार कायम करायचा हे सर्व ED तपासमध्ये उघडकीस आलेलं आहे. आणि जर असा कोणी कृत्य करत असेल तर त्यांनी ताबडतोब आपला पदापासून इस्तिफा दिला पाहिजे ही भारतीय जनता पक्षाची मागणी आहे. म्हणून आम्ही हे केलेलं आहे. मी मुद्दाम सांगू इच्छितो एक कवी आहे धीरेंद्र शुक्ल त्यांनी एक कविता जी 4 सांगितली आहे की सत्ता के विधाता जंत्री तंत्री हो गए और अच्छे अच्छे गुंडे सारे मंत्री हो गए. शिवाजी तेरे सिद्धांतों को जेल हो गई और राजनीति वैश्याओं का खेल हो गई. तसंच चित्र हा महाराष्ट्रात उद्धवच्या सरकारमध्ये दिसत आहे. म्हणून हे इस्तिफा देणं नितांत आवश्यक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांना अटक आणि ED कोठडी सुनावण्यात आल्यानंतर विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर आपली भूमिका मांडली. ED तपासात आढळून आलेल्या टेरर फंडिंगच्या लिंक्सच्या आधारेच ही कारवाई केली असल्याचं सांगत फडणवीसांनी ED कारवाईला योग्य ठरवलं. मुळातच हा संपूर्ण प्रकार अत्यंत गंभीर आहे. आपल्याला कल्पना असेल की NIA आणि ED काही ऑपरेशन्स मध्यंतरीच्या काळात केले आणि या NIA ऑपरेशन्समध्ये त्यांना एक मोठी लिंक मिळाली की कशा प्रकारे दाऊद भारतामध्ये
रिअल इस्टेटच्या माध्यमातून टेरर फंडिंग करतो आहे आणि कशा प्रकारे हे रिअल इस्टेटचे व्यवहार हे मनी लॉन्ड्रिंगच्या माध्यमातून होत आहे आणि या संदर्भात जवळजवळ 9 ठिकाणी ईडीने सर्च केला हे आज सगळं ईडीच्या वकिलांनी कोर्टात सांगितलेलं आहे की 9 ठिकाणी ईडीने सर्च केला आणि त्यातून अनेक लिंक्स या ठिकाणी बाहेर आलेले आहेत. त्यातलंच एक प्रकरण हे मंत्री नवाब मलिक यांच्याशी संबंधित आहे. विशेषतः मंत्री नवाब मलिक यांनी जी काही जमीन घेतली आहे ती बॉम्बस्फोटातील आरोपी सरदार शाहवली खान आणि सरदार पटेल जो हसीना पार्करचा राईट हँड आहे, ड्रायव्हर आहे आणि जो दाऊदच्या या प्रॉपर्टी बिझनेसमध्ये हसीना पार्कर फ्रंटमॅन म्हणून वापरत होती त्यांच्याकडनं ही जमीन त्यांनी घेतली. मुळातच ईडीने जे सांगितलं त्यात आपल्यापैकी लक्षात आलं असेल की जमिनीचे जे मालक आहेत त्या मालकांनी हे सांगितलं की आम्हाला एकही पैसा मिळालेला नाही. तर आता VKB मराठी न्यूज मध्ये एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसह. बघत राहा VKB न्यूज. नमस्कार.